ऑल अबाउट होम चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बाळासाठी जॅकेट कसं शिवायचं ते पाहणार आहोत। तर हे जॅकेट आपण दोन्ही साइडनी वापरता येईल असं शिवणार आहोत किंवा एका साइडनी करायचं असेल तरीच करू शकतो। तर तुम्हाला कळण्यासाठी मी कापड जरा वेगळं वेगळं घेतलेलं आहे। हे मी अस्तर म्हणून वापरणार आहे आणि हे वरती वापरणार आहे। तर प्रथम मी कापडाची अशी घडी घालून पुन्हा हे फोल्ड केले, म्हणजे हे 4 पदर आलेले आहेत। 7 इंच घेतलीये आणि हे आता आपण असं प्रकारे फोल्ड करू। तर ही 7ची घडी घेतली। आता इथे कापड एकसारखं होण्यासाठी मी आधी कट करून घेते। 13 मार्किंग केलं, इथे आपण 13 वर करणार आहोत वरती। शोल्डर आपण 4.5 इंच घेतलंय, तेवढाच आपण मुंडा घेणार आहोत 4.5 इंच, कारण आपण जॅकेट शिवणार आहे त्याचा मुंडा जरा लूज असतो, कारण आतमध्ये वेगळा सदरा असतो आणि हे वरतून आपण जॅकेट घालणार आहोत। गळा रुंदी आपण नेहमीसारखी लहान मुलांची 2 इंच घेतो। गळा आपण 1.5 इंच घेणार आहोत। पुढील गळा 3 इंच, मागील गळा 1.5 इंच घेतलाय। आता आपण इथे हा बॅकेट तयार करून घेऊया, म्हणजे गळ्याचा आकार द्यायला आपल्याला सोपा जातो। तर हा पुढचा आकार आहे, मागचा आकार आहे, पुढचा आपण नंतर कापणार आहोत आणि ते मुंड्याचा आकार देणार आहोत। खूप साधं सोपं आणि पटकन होणारं जॅकेट आहे हे। इथून थोडासा आपला शोल्डर होता। आता ही छाती जर तुमचं कमी वगैरे असेल तर तुम्ही छातीचं माप आणि 1 इंच जास्त ह्याप्रमाणे पण घेऊ शकता। तर आता इथे माझं छातीचं माप मी 5 इंच आणि मार्जिंग धरून 6 इंच घेणार आहे। तर इथे घेतलं, मार्किंग केली। आता इथून इथे खाली आपल्याला हे अशाच प्रकारे घ्यायचंय। आता हे आपण कट करूया। तर आपण हे मुंडा कापलाय, शोल्डर उतार। आता आपल्याला हे उचलून घ्यायचंय, एक पार्ट काढून घ्यायचंय आपल्याला आणि ह्याचा गळा आपण 1.5 इंच ठेवणार आहोत एका पार्टचा, म्हणजे मागच्या साईडचा। 3 इंचावर हा गळ्याचा आकार देणार आहोत आणि तो कट करणार आहोत। आता ह्याचे आपल्याला 2 भाग करायचे। हा मोठा गळा आहे, तो पुढचा पार्ट आहे, त्याचे आपण हे 2 पार्ट पुढून करून घेणार आहोत। तर अशा प्रकारे आपले कटिंग झालंय। आता हे अस्तर आहे, तर आपण वरचं कापड आहे ते ह्या मापाचं कट करून घेऊ। अस्तर ठेवून आपण जे वरती कापड आहे ते कापड मी सगळं कापून घेतलेले आहे, 3 पार्टचे। आता आपण हे आहे त्याच्या उलट सुलट पाहायचं आहे। जी बाजू आपल्याला वरती पाहिजे ती आतमध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यावर हे अस्तर ठेवलंय आणि इथे पण तसंच केलेलं आहे। आता आपण याच्यावर हे पलटी करणार आहोत, म्हणून मेन डिझाईन असेल ती आतमध्ये ठेवणार आहोत आणि इथे शोल्डर आणि जो हा साईडचा भाग असतो त्याला आपण शिलाई मारणार नाहीये। तर आपण इथून शिलाई घेणार, हे पूर्ण शिलाई मारणार आणि इथे घेणार आणि मुंड्याला घेणार आहोत शिलाई मारून। चला हे दोन्ही पार्टला आधी आपण टीप घालून घेऊया। सर्वप्रथम आपण मुंड्यापाशी टीप घालणार आहोत। तुम्हाला समजण्यासाठी मी हे वेगळं कापड घेतलेलं आहे, तर इथे ठेवून द्यायचंय, इथे घालायचं नाही आपल्याला टीप। तर हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि आता आपल्याला इथे टीप घालायची। तर इथे जॅकेटला इथे असा गोलाकार असतो पुढे, तो तुम्ही केलात तरीही चालू शकतं। आता मी इथे टीप घातली, इथे टीप घातली, इथे घातली, इथे शोल्डर ठेवलेला आहे आणि हा साईडचा पार्ट आहे तिथे शिलाई घातलेली नाहीये। अशा प्रकारे ओपन ठेवलंय, तसंच इथे ही टीप घालून घेऊया।
पुढचे दोन्ही पार्ट तयार झालेले, थोडेसे असे कट द्यायचे आपल्याला, म्हणजे कापड पलटी करायला आपल्याला सोपं जातं. आता हे आपण इथे कापड पलटी करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे पलटी करून घेतलेलं आहे. तर हे इथे ओपन आहे आणि इथे ओपन आहे. तर आपला हा मागचा पार्ट आहे. तर आपण असं ठेवून घेतला. आता ह्यावर हे आहे, तर हे अस्तर अस्तर शेजारी आलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण हे असं ठेवणार आहोत आणि इकडचा पार्ट आपण हा असा ठेवणार आहोत. फक्त हे अस्तर सेम आलं पाहिजे. आपला हा पार्ट आहे तो आपण याच्यावर ठेवणार आहोत. इथे मध्यात आपण एवढं अंतर सोडून देणार आहोत, म्हणजे इथे असं थोडंसं ठेवून द्यायचंय आणि मग आपल्याला जोडायचंय. तर हे असं फोल्ड केलं आणि मग घेतलं तर तुम्हाला सोपं जाईल. आता आपण एवढं ओपन ठेवणार आहोत. इथून इथे ओपन ठेवणार आहोत. ठेवलं की सुई वरती काढायची आणि इथे घ्यायचं आपल्याला आणि हे जोडणार. इथे टोकापाशी यायचं आपल्याला आणि आपण हे आता हे साईड आहेत त्याबरोबर इथे असं मध्यभागी ठेवायचे आहेत. इथे थोडंसं अंतर आणि इकडे थोडंसं अंतर, हे अशा प्रकारे घ्यायचंय आणि हे कापड याच्यावर ठेवणार आहोत आणि इथे आपण टीप घालून घेणार आहोत. तर हे असं व्यवस्थित घ्यायचंय. आता आपण हे जोडायला घेणार नाहीये, आपण फक्त इथेच आपण ही टीप घेणार आहोत पूर्ण करून. इथे सुई ठेवणार आहोत आणि आता हे कापड न घेताच फक्त हे आतमधलं न घेता हे दोनच कापड घेणार आहोत आणि त्याच्या भोवती आपण एक गोल राऊंड मध्ये शिलाई घालून घेणार आहोत. आता इथे आल्यावर आपण हे शोल्डर याच्यामध्ये घेणार आहोत. तर हे बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे खालच्या पार्टचं आणि मग हे ठेवायचं आहे आपल्याला आणि आपण टीप घालून घेणार आहोत. आता टीप घालून घेतली की आपण पुन्हा हे सुई याच्या आतमध्ये ठेवणार आहोत आणि हे वळून आता हा तर येणारच नाहीये, ह्या गळ्याला पूर्ण गळ्यासाठी टीप घालून घेणार आहोत. आता इथेही आपण हे शोल्डर अस्तर आहे त्याच्या मध्यभागी हे मधला पार्ट आहे त्याचं शोल्डर ठेवून देणार आहोत आणि नंतर हे कापड ठेवून देणार आहोत. आणि हे इथे टीप घालणार आहोत की पुन्हा आलो की आपण हे कापड न घेता फक्त हे आतमध्ये सरकवायचं आहे आपल्याला आणि ह्याला टीप घालणार आहोत. ह्या प्रकारे घेतले की तुम्हाला लेस किंवा गळपट्टी वगैरे लावायची गरज लागत नाही. तर इथे आलो. आता इथे शिलाईमध्ये पुन्हा हा मधला घ्यायचा आहे आपल्याला, आपण टीपच घातलेली नाहीये त्याला आणि पूर्ण टीप करून घ्यायची पूर्ण. इथे मी डबल टीप घालतीये त्याच्यावर. तर आपली टीप घालून झाली. आपण इथे ओपन ठेवलेला आहे, तिथून आपल्याला सर्व कापड पलटी करून घेणार आहोत हळूहळू करून. तर छान हे व्यवस्थित करून घ्यायचं, त्याला वर इस्त्री फिरवली की अगदी छान होईल. तर आता आपल्याला इथे आपण पलटी करून घेतलंय तिथे टीप घालायची आहे आणि संपूर्ण साईडला आपण फिनिशिंगला टीप घालून घेणार आहोत. तर आपण इथून सुरुवात करूया.
तर अशा प्रकारे आपलं जॅकेट छानसं आणि पूर्ण साईडनी आणि दोन्ही साईडनी आपण हे यूज करू शकतो. तर आपण बटन अडकवण्यासाठी अशा प्रकारे छोटीशी एक टीप घालून कापडाचं हे तुम्ही असं लावू शकता. तर ह्या जॅकेटला अशी मी 2च बटणं लावलेली आहे, तुम्हाला हवी तेवढी लावू शकता. हे 3 ते 6 महिन्याच्या बाळासाठी हे जॅकेट येईल. चला, हे छोटंसं जॅकेट आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. थँक्यू.